आज आपण बनवणार आहोत ट्रफल चॉकलेट केक। त्यासाठी तर मी टीनला हे कुकरचा डबा आहे माझ्याकडे, त्याला मी बटर पेपर लावून तेल लावून ठेवलेला आहे आणि पातेलं आपण गरम करायला ठेवलेला आहे, ज्याच्यात आपण केक बेक करणार आहोत। हा विदाउट ओव्हनचा केक आहे, पातेल्यामध्ये बेक करणार आहे। आता त्यासाठी साहित्य सांगते। 3/4 कप मैदा घेतलेला आहे आपण, इथे चाळणीमध्ये घ्यायचा आहे। 3/4 कप मैदा म्हणजे एका कपाला पाव कप एवढा कमी। आणि हा 1/4 कप आहे, तो आहे कोको पावडर, ती पण आपण ह्याच्यात टाकायची आहे। आणि त्यासोबतच इथं आहे अर्धा टीस्पून बेकिंग पावडर आणि पाव टीस्पून बेकिंग सोडा, तो पण आपण ह्याच्यात टाकणार आहे। आणि हे साहित्य आपण चाळून घेणार आहोत आता केकसाठी। तुमच्याकडे दुसरी चाळणी असेल तर चाळून घ्या, माझ्याकडे ही गाळणी आहे, ह्याच्याने छान ह्याच्यामधल्या गुठळ्या वगैरे निघतात, त्यामुळे मी ही वापरते आहे। आता हे मी पीठ चाळून घेते। हे पहा, इथे आपण पीठ, कोको पावडर, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आणि मैदा जे आहे ते चाळून घेतलेलं आहे। आता आपण हे साईडला ठेवायचं आहे आणि अंडी फेटायला घेणार आहोत आपण। जर तुम्हाला अंडी नसतील टाकायची तर तुम्ही अर्धी वाटी दही टाकू शकता ह्याच्यामध्ये। मी इथं 4 अंडी टाकत आहे। हे पहा, इथे मी 4 अंडी घेतलेली आहे। आता आपण याच्यामध्ये 1 टीस्पून व्हॅनिला एसेन्स टाकायचा आहे। आणि मी आता इथे 1 कप साखर घेतलेली आहे, पिठी साखर। ह्या केकसाठी 1 कप पिठी साखर घेत आहे मी, आणि ती आपण थोडी थोडी करून अंडी फेटताना टाकणार आहे। आता आपण अंडी फेटायला घेऊया। थोडी थोडी आपण पिठी साखर टाकणार आहे आणि बीट करणार आहे। आता आपण ही राहिलेली पण पिठी साखर टाकत आहोत, पूर्ण आपण टाकलेली आहे आता। हे पहा, अंड्याचं मिक्सचर खूप असं क्रीमी छान झालेलं आहे। असं फेटायचं आहे, एकदम क्रीमी असं फेसाळ होईपर्यंत। आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1/4 कप तेल। कुठलं पण तेल वापरू शकता तुम्ही, फक्त मोहरीचं किंवा सोयाबीनचं वापरू नका, कडवट वास असतो। मी इथे सनफ्लॉवर ऑइल वापरत आहे। हा 1/4 कप आणि एवढंच 1/4 कप दूध पण आपण टाकणार आहोत। पण पहिले आता आपण हे फेटून घेऊया। हे पहा, एकदम छान आपलं मिक्सचर तयार झालेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर आणि आपण हे जे मिक्स केलं होतं पीठ ते टाकणार आहोत, आणि मग लास्टला आपण ह्याच्यामध्ये दूध टाकणार आहोत 1/4 कप। हे पहा, आता या मिक्सचरमध्ये एकदम आपण थोडं थोडं करून हे जे कोको पावडर,
आणि मैदा आपण मिक्स केला होता एकदम हळूवारपणे ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे, जेणेकरून की हे जे आपण एअर क्रिएट केलंय फेसून तो जायला नाही पाहिजे. एकदम हळूवारपणे आपण हे मिक्सचर मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं करून आपण पूर्ण पीठ ह्याच्यात मिक्स करणार आहे. हे पहा, आता राहिलेलं थोडंसंही मिक्सचर जे आहे पूर्ण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. एकदम हळूवारपणे मिक्स करायचं आहे. आता या मिक्सचरमध्ये आपण 1/4 कप दूध टाकणार आहोत आणि तेही मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे मिक्सचर एका स्पॅच्युलाच्या साहाय्याने मिक्स करूया. आता आपलं पूर्ण मिक्सचर मिक्स झालेलं आहे. आता आपण हे टिन मध्ये काढून बेक करायला टाकूया. तुमच्याकडे टिन नसेल तर कुकरच्या डब्याचा वापर किंवा एखाद्या पातेल्याचा वापर केला तरी चालेल. मी इथे कुकरचा डबा वापरतेय. माझ्याकडे केक टिन आहे, पण तो हार्ट आणि स्क्वेअर शेपचा आहे, म्हणून मला सर्कल केक बनवायचा आहे, म्हणून मी इथे कुकरच्या डब्याचा वापर करत आहे. तुम्हीही वापर करू शकता. हे संपूर्ण बॅटर आपल्याला टाकायचं आहे, अजिबात वाया घालवू नका. आता आपण हे मिक्सचर बेक करण्यासाठी पातेल्यात ठेवूया. इथे मी पातेलं ठेवलं होतं तापण्यासाठी. आता त्याचं मी झाकण काढते आणि हा कुकरचा डबा ह्याच्यात ठेवतीये. आता हा आपण केक कमीत कमी 50 मिनिटं लो फ्लेमवर बेक करणार आहोत. लगेचच ह्याच्यावर झाकण ठेवून देऊया. 50 मिनिटांसाठी लो फ्लेमवर बेक करायचं आहे. एकदम गॅसची कमी फ्लेम ठेवायची आहे आणि चेक करायचं आहे टूथपिकनी. जर तुमचा केकला जर टाइम असेल तर आणखीन 10-15 मिनिटंही तुम्ही वाढवू शकता. हे पहा, 50 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण खोलून बघूया. हे पहा, आपला केक किती छान फुललेला आहे. आता आपण हे टूथपिक टाकून बघूया की केक झाला आहे की नाही. हे पहा, टूथपिक एकदम क्लीन आहे. तर आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया आणि आता हा कुकर मधला केक बाहेर काढून घेऊया पातेल्यातला. हाय व्ह्यूअर्स, इथं आपला केक बघा किती छान बेक झालेला आहे. ह्याचे मी थोडंसं वरचं कोटिंग काढलेलं आहे सुरीनी, म्हणजे हा एक सारखा व्हायला. आणि ह्याला जर तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघितले असेल तर त्याच्यामध्ये मी दोऱ्याने कसं केकचे भाग करते हे दाखवलेलं आहे. त्यामुळं इथं मी दोरा वापरून असे केकचे छानपैकी असे 3 स्लाइसेस करून घेतलेले आहेत. आता आपण तो केक डेकोरेशनसाठी घेणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, इथं मी एक मिक्सचर तयार केलं आहे, जे सिरप जे आपण केकमध्ये टाकणार आहोत. त्यासाठी मी इथं 1 चमचे इन्स्टंट कॉफी घेतलेली आहे, 2 चमचे भरून पिठी साखर घेतलेली आहे आणि कोमट पाणीमध्ये हे मिश्रण मी तयार केलेलं आहे, म्हणजे ते केकमध्ये आपण भिजवण्यासाठी वापरणार आहे, सोक करण्यासाठी. आता आपण बनवायचं आहे ते आहे ट्रफल. तर इथं मी 400 ग्राम डार्क चॉकलेट घेतलेला आहे. हे डार्क चॉकलेट आहे, ह्याचा बार मिळतो 400 ग्रामचा, तर तो मी घेतलेला आहे.
तर तो बार मी तुकडे करून घेतलेला आहे आणि इथे मी घेतलेली आहे 200 ml फ्रेश क्रीम. जर तुमच्याकडं व्हिपिंग क्रीम असेल तर ती तुम्ही वापरू शकता. ती तुम्ही चॉकलेटमध्ये टाकून डबल बॉइलिंग मेथडनी ती चॉकलेट विरघळवून घ्यायचं आहे त्या क्रीममध्ये. जर तुम्ही याच्यात व्हिपिंग क्रीम वापरली तरीही चालतं. मी याच्यात फ्रेश क्रीम वापरते कारण फ्रेश क्रीमची टेस्ट थोडी जास्त छान असते. त्यामुळे ही 200 हा 250 ml चा कप आहे. त्यामुळं मी ही कप पूर्ण भरून घेतलेलं नाही, थोडं कमी ठेवलं आहे. 50 ml कमी घेतलेलं आहे, म्हणजे 200 ml मी घेतलेले आहे फ्रेश क्रीम. आणि हे आहे 400 ग्राम चॉकलेट. तर ट्रफलचं मिनिंग हे असतं की 2:1 असतं. जर तुम्ही 2 कप चॉकलेट घेतलं तर तुम्हाला त्याच्यासाठी 1 कप क्रीम घ्यावी लागते. आणि जर तुम्ही गनाश बनवत असाल चॉकलेटचं, 1 कप क्रीम घेतली तर 1 कप चॉकलेट घ्यायचं असतं. हे गनाशचं प्रमाण आहे. पण आपण बनवणार आहोत ट्रफल केक, तर त्यासाठी इथं आम्ही घेतलेलं आहे 400 ग्राम चॉकलेट. त्यासाठी मी 200 ml क्रीम वापरत आहे. आता मी हे क्रीम ह्याच्यामध्ये टाकून डबल बॉइलिंग करून ही वितळून घेणार आहे. मग आपण ती केकला लावणार आहोत आणि हे सिरपही लावणार आहोत. तर आता आपण ह्याच्यामध्ये ही क्रीम टाकूया, फ्रेश क्रीम, आणि ही आपण डबल बॉइलिंग मेथडनी वितळून घेऊया. हे पहा, इथं मी चॉकलेट ट्रफल वितळून घेतलं आहे. चॉकलेट आणि क्रीम मी डबल बॉइलिंगनी वितळून घेतलेली आहे. आणि हे आता आपण केकवरती सजवण्यासाठी लावणार आहोत. त्याच्या आधी तुम्ही काय करा, हे एका पायपिंग बॅगमध्ये टाका, म्हणजे तुम्हाला इझी पडेल लावण्यासाठी. हे पहा, इथं गनाश हे जे आहे आपलं ट्रफलचं, ते मी एका पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेलं आहे आणि ते मी एका ग्लासामध्ये ठेवत आहे. आता आपण पहिले थोडंसं केक सोक करून घ्यायचं आहे. तर इथं मी चमचा वापरत आहे. तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशने हे टाका सिरप. व्यवस्थित केक भिजवून घ्या. हे पहा, इथे मी पूर्ण स्पंज आता सोक करून घेतलेला आहे सिरपनी. आता आपण ह्याच्यावरती गनाश टाकूया. हे पहा, इथे मी टाकून घेत आहे गनाश. पहिले आपण बॉर्डर क्रिएट करायची आहे, एक छान अशी बॉर्डर, आणि मग आपण ते त्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे पहा, इथे मी गनाश टाकलेला आहे. आता आपण ते जे ट्रफल आहे ते पूर्ण केकवरती असं मिक्स करून लावून घेणार आहे. सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला. हे झालेलं आहे. आता आपण हे दुसरी लेअर ठेवणार आहोत केकची. आपण दुसरी लेअर ठेवलेली आहे केकची. आता ही पण आपण सोक करायची आहे. अशा प्रकारे व्यवस्थित सोक करा, नाही तर ड्राय होईल केक. आणि खूप जास्त पण सोक करू नका. जर तुमच्याकडे ब्रश असेल तर तुम्ही व्यवस्थित लावू शकता हे सिरप. आता हे झालेलं आहे. आता आपण परत एकदा ह्याला आपलं ट्रफल मिक्स जे आहे ते टाकणार आहोत. पूर्ण केकवरती लावून घ्यायचं आहे आपल्याला. असं स्पॅच्युलाने आपण ते एकसारखं करून घ्यायचं आहे. हे पहा, सेकंड लेअर पण झालेली आहे आपली. आता आपण फायनल आणि तिसरी लेअर आपली केकची आपण सेट केली आहे. हे पहा, आता आपली लास्ट शेवटची लेअर आहे, तिला आपण सोक करूया.
पहा आपलं 1 वाटी मिक्सचर बरोबर आपल्याला पुरलेलं आहे. आता आपण परत ह्याच्यात गणाश ऍड करूया. आता पायपिंग बॅग मधला माझा गणाश संपलेला आहे, तर मी इथं डायरेक्ट चमच्याने घेते. आता नाईफने परत हे सेट करते. जसं लागेल तसं घ्या. हे आपल्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आणि हा केक आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहे थोडा वेळ सेट करण्यासाठी, मग आपण ह्याला डिझायनिंग करणार आहोत. आता आपण स्पॅच्युलाने सगळीकडे ह्याला क्रीम लावून घेऊया. मी याला सगळीकडून क्रीम लावते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा इथे मी सगळीकडे केकला चॉकलेटचं आपलं लावून घेतलेला आहे गणाश. आता आपण हे जे आहे केक अर्ध्या तासासाठी नाही तर कमीत कमी 15 मिनिटं तरी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे हे सेट होईल चॉकलेट आणि मग आपल्याला ह्याच्यावरती डेकोरेशन करता येईल. हे पहा आता आपण इथं गणाश घेतलेला आहे. आता आपला केक पण छान सेट झालेला आहे. आता आपण ह्याच्यावर फुलं काढूया. हे पहा इथं मी स्टार नॉझल घेतलेला आहे. 2D नाव आहे ह्या नॉझलचं. हे थोडंसं घट्ट असल्यामुळे हार्ड जातं पाईप करायला, त्यामुळे इथे डबल पायपिंग बॅग वापरायची आहे, नाही तर पायपिंग बॅग फुटते. कुठं कुठं अशी क्रीम जागा असेल तर तिथे आपण छोटी छोटी अशी फुले पाईप करू शकतो. हे पहा आपला आता छान असा ट्रफल केक तयार झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा हे पहा कसा दिसत आहे आपला चॉकलेट ट्रफल केक. दिसतो आहे ना यमी यमी, छान छान. हा घरी बनवलेला चॉकलेट ट्रफल केक आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. आणि माझी या ट्रफल केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली
ती मला कमेंट करून जरूर कळवा. आणि हा ट्रफल केक तुम्हीही नक्की बनवा. माझ्या मुलाच्या वाढदिवसासाठी मी हा केक बनवलेला आहे. तुम्ही ह्याला चॉकलेट सिगरेट किंवा गोल्डन बॉल्स, सिल्वर बॉल्स किंवा स्प्रिंकल कशानेही सजवू शकता. मी इथं फक्त चॉकलेटचे रोजेस काढलेले आहेत नॉझलनी. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही याच्यावरती डेकोरेट करू शकता. हे पहा, आपण फुलं काढलेली आहेत चॉकलेटची. आता आपण ह्याच्यावर ना अशी ही चॉकलेट सिगरेट लावूया. ही विकत मिळते, इझिली अवेलेबल आहे. असं तुम्ही लावू शकता, डेकोरेट करू शकता. आणि आता आपण चेरी लावूया केकवरती. सगळीकडे लावायची गरज नाहीये, कारण हा ट्रफल केक आहे, नाही लावली तरीही चालेल. हे पहा कसा दिसतो आपला केक. दिसतोय ना छान, यम्मी यम्मी घरगुती बनवलेला चॉकलेट ट्रफल केक. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर तेही विचारा. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा.